अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। कोकणी माणूस जगाच्या पाठीवर कुठेही असू द्या, गणेश चतुर्थीत गाव गाठतोच। मात्र आता जगभरात गणरायाचं पूजन होत असल्याचं पाहायला मिळतंय। असाच उत्साह अमेरिकेतही पाहायला मिळाला। अगदी पर्यावरणपूरक मूर्तीचं पूजन करत पर्यावरण रक्षणाचा संदेश दिला जातोय। पाहुयात अमेरिकेत कुठे केली जाते गणरायाची आराधना। नमस्कार, मी दत्तात्रय बाबासाहेब नाईकवाडे, मूळ वाघोली पुणे येथील आहे। नोकरीनिमित्त सध्या अमेरिकेतील मिनेसोटा या राज्यात आहे। येथेही भारताप्रमाणेच गणेशोत्सव साजरा होतो। त्याचं स्वरूप काहीसं वेगळं आहे। येथे पर्यावरणपूरक शाडूच्या मातीच्या मूर्ती मिळतात। त्या पाण्यात विरघळतात देखील। बहुतांशी पर्यावरणपूरक मूर्तीच इथे आपल्याला पाहावयास मिळतात। सार्वजनिक मराठी असोसिएशन ऑफ मिनेसोटा यांचा सार्वजनिक गणपती उत्सव येथील हिंदू मंदिरात साजरा केला जातो। घरोघरीही अनेक जण गणपती गौरी यांचं प्राणप्रतिष्ठापना करतात आणि छान उत्सव साजरा होतो। यावर्षी मी गणपतीची मूर्ती घरी बनवली आहे। गणपतीची मूर्ती येथे विसर्जित करताना सार्वजनिक जलाशय आणि नदी यात विसर्जित करण्यास मज्जाव आहे। तुमचं वैयक्तिक तलाव कुंड असेल तेथे तुम्ही गणपतीची मूर्ती विसर्जित करू शकता। ढोल ताशा या गजरात सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे मिरवणुकीचे विसर्जन कालच संपूर्ण झाले। जय श्रीराम, जय गणेश। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकणसाद लाईव्हचं मोबाईल ॲप।